उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर, आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवलीत एकत्र आल्याचं पाहायला मिळालं। यानंतर त्यांना भाजपात जाणार का विचारल्यानंतर संदेश पारकर काय म्हणाले पाहूया। मी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आहे आणि त्याचवेळी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीनं राणेंना त्या ठिकाणी स्वाभिमान पक्षातनं भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळी प्रवेश दिला त्याचवेळी खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी सोडलेली होती आणि म्हणून शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि म्हणून मी उद्धवजींचे विचार घेऊन या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन कसं वाढेल, शिवसेनेचा उद्धवजींचा विचार कसा त्या ठिकाणी वाटेल हा प्रयत्न खासदार विनायक राऊतांच्या आणि आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आपण करत आहोत। आणि त्यामुळे ही काही राजकीय भेट नव्हती, ह्या जिल्ह्याच्या जे प्रश्न आहेत, जिल्ह्याच्या हायवेच्या संदर्भात झालेले उपस्थित प्रश्न, कारण एवढा मोठा जिल्हा त्या ठिकाणी सर्व 99% काम या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे। जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना त्या ठिकाणी जमीनदार असतील, शेतकरी असतील, सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी या महामार्ग होण्यासाठी सहकार्य केलेलं होतं। पण आज अनेक लोकांचे पैसे, संपादनाचे पैसे त्या ठिकाणी मिळाले नाहीत। अजूनही रस्ता जवळजवळ 20% त्या ठिकाणी अपूर्ण आहे आणि अनेक अपघात, अनेक अडचणींना त्या ठिकाणी वारंवार जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो। आजही जो जिल्ह्यामध्ये जो टोल होणार आहे या टोलामुळे सातत्यानं आर्थिक भुर्दंड हा सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या MH07 या पासिंगला त्या ठिकाणी टोल माफी व्हावी हा अशी प्रकारची भूमिकाही त्या ठिकाणी आम्ही मांडली। सातत्याने अपघात होणारी स्थळं आहेत त्या कशी त्या ठिकाणी ते अपघात रोखता येतील, त्याच्यावर काय त्या ठिकाणी प्रयत्न करतात, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न पालकमंत्री रवींद्रजी चव्हाणांना या भेटीमधनं त्या ठिकाणी केलेला आहे। याचा कुठलाही त्या ठिकाणी राजकीय अर्थ नाही। जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सुटावेत आणि हायवेवरचे अपघात त्या ठिकाणी कमी व्हावेत आणि जिल्ह्यामधल्या जनतेला न्याय मिळावा हाच या ठिकाणी प्रयत्न आहे। आज अनेक लोक त्या ठिकाणी टोल मुक्तीसाठी त्या ठिकाणी आंदोलन करतायत, अनेकांनी त्या ठिकाणी म्हणजे निवेदनं दिलीत, केसेस घेतल्यात, आंदोलनं केलीत। या जनतेचा त्या ठिकाणी विचार व्हावा आणि या सरकारने तो विचार करावा ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी या भेटीमागून त्या ठिकाणी केलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।